नमस्कार, कोरिअँडर न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हॅलो एव्हरीवन. आज आपण चटपटीत रगडा पॅटीस बनवणार आहोत. त्यासाठी रगड्याचं साहित्य हा सफेद वाटाणा घेतलेला आहे. आपण रात्री भिजत घातला होता. एक वाटीभर घेतलेला आहे. 2 कांदे कापून घेतलेले आहे. 1 टमाटा कापून घेतलेला आहे आणि 2 लाल मिरच्या, 2 हिरव्या मिरच्या, 4-5 लसूण पाकळ्या आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे रगड्यासाठीचं साहित्य आहे. हा चाट मसाला आहे. हा गरम मसाला आहे 1 टीस्पून. 1 टीस्पून लाल तिखट आहे. 1 टीस्पून धनेपुडे, 1 टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पुडे. हा वाटाणा आपण कुकरला उकडून घेणार आहोत. पॅटीससाठीचं साहित्य 4 बटाटे घेतलेले. हे आपण पातेल्यात उकडून घेणार आहोत, कारण कुकरला जास्त उकडले जातात. आपल्याला जसे पाहिजे तसे उकडून जरा कमी उकडले तर आपलं पॅटीस चांगलं होतं. पॅटीससाठीच्या साहित्यामध्ये चाट मसाला 1 टीस्पून, तिखट 1 टीस्पून आहे, हळद आवश्यकतेनुसार. हीच हळद आपण दोन्हीकडे वापरणार आहे, रगड्यासाठी पण. धनेपुडे 1 टीस्पून, भाजलेल्या जिऱ्याची पुडे 1 टीस्पून आहे, आल्याचा तुकडा आहे, 4-5 लसूण पाकळ्या, 2 लाल मिरच्या, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आहे बारीक कापलेली, मीठ आहे आवश्यकतेनुसार आणि चिंचेची आंबट गोड चटणी केलेली आहे. ही मी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. आय बटनवर टाकते मी त्याची लिंक, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते. ही शेव आहे आपल्याला रगड्यासाठी वरून टाकायला. ती घरीच बनवलेली मी. आपल्या चाटसाठी आपण हिरवी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे, 1 बंच घेतलेला आहे. पुदिन्याची थोडीशी पानं घेतलेली आहे. 1 लिंबाचा रस घेणार आहे, छोटा लिंबू आहे. आल्याचा 1 तुकडा आहे. 3 मिरच्या आहे. मिरच्या आपल्या चवीनुसार घ्यायच्या. 10 ते 12 लसूण पाकळ्या आहे. हे काळं मीठ आहे. चाट मसाला आहे. भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे. हे साधं मीठ आहे आणि हा गरम मसाला आहे आणि शेव टाकणार आहे थोडीशी. हे सगळं थंड पाण्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहे आणि लिंबाचा रस वाटतानाच मिक्सरला टाकणार आहे आपण, म्हणजे हिरवेपणा कायम राहतो. आपल्याला हे सफेद वाटाणा कुकरला उकडून घ्यायचे. 4 शिट्ट्या करायच्या आहे. टाकते मी पाणी, टाकते बुडल इतकं टाकायचं आहे. वाटाणे बुडतील इतकंच टाकायचं. मीठ टाकते म्हणजे लवकर शिजतं. आपण सोड्याचा वापर नाही करणार आहे. हळद टाकते थोडीशी आणि 1 छोटा चमचा तेल टाकते, लवकर शिजावं म्हणून. मिक्स करून देऊ आणि मीडियम गॅसला 4 शिट्ट्या करायच्या. आपला वाटाणा होतोय तिकडे, तोपर्यंत आपण या भांड्यामध्ये बटाटे उकडून घेऊ. आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे, म्हणजे कमी उकडायचे, जास्त नाही करायचे, म्हणजे पॅटीस चांगलं होतं. 10-12 मिनिटात होतील हे बटाटे उकडून आपले मीडियम गॅसला. रगड्यासाठी आपण कांदा परतून घेऊ. तेल टाकले 1 टेबलस्पून. कांदा टाकते. कांदा सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचे आपल्याला. टमाटा टाकायचा होता. कांदा परतलाय आपला. थोडा बाजूला करते आणि आले लसणाची मिरचीची पेस्ट आपण परतून घेऊ. तेल टाकते थोडंसं. गॅस मिडियमच ठेवलेला आहे. पाणी टाकते थोडंसं, लागू नये म्हणून बांधायला.
पेस्ट परतून झाली. आता टमाटर टाकते. थोडंसं मीठ टाकते टमाटर सोडलं. टमाटा मऊ होईतो परतून घेऊ आपण. गॅस कमी केलाय. आपले मसाले टाकून तेलामध्ये थोडेसे. तिखट, धनेपूड, हळद टाकते, चाट मसाला, भाजलेले जिऱ्याची पुडी, गरम मसाला, हे परतून घेऊ 2-3 मिनिटं आपण. थोडी कोथिंबीर टाकते. आपले वाटाणे शिजले पाहिजे. शिजले ते थोडे स्मॅश करून घेऊ आपण. ते आपले वाटाणे शिजले, थोडे स्मॅश करून घेतले. टाकते त्याच्यात. थोडंसं पाणी टाकते. 5-7 मिनिट शिजवून घेऊ आपण. आपण वाटाणा शिजताना मीठ टाकलेलं आहे. मसाला परतताना नाही टाकले, थोडंसं टाकते आता. पाच 7 मिनिट झाले आपला रगडा तयार. कोथिंबीर टाकते थोडीशी. बटाटे उकडून घेतले बा. असे उकडून घ्यायचे आपल्याला, म्हणजे चांगलं होतं ते. आता किसून घेते. आता पॅटीस बनवू आपण. आता आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकते. तिखट, चाट मसाला, धनेपूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड, थोडासा गरम मसाला, हळद टाकते थोडीशी, मीठ आपल्या स्वादानुसार, कोथिंबीर. हे मिक्स करून घेऊ आपण चांगलं. पीठ मळून गोळा करून घ्यायचं आहे आपल्याला एकदम सॉफ्ट. बघा कसं बटाटे आपण पातेल्यात उकडल्यामुळे छान झाले. छान पॅटीस होणार आपल्या. चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला हे. बघा हाताला चिकटत नाही बटाटे चांगले उकडल्यामुळे. बाइंडिंग कशाचीच बाइंडिंगची गरज नाही पडली. छान झाले गोळा. थोडंसं तेल लावते. याची पॅटीस बनवून घेऊ. किती सुंदर गोळा झाला बघा.
पॅटीस बनवून घ्यायची. पॅटीस बनवून घेऊ आपण आता. हाताला तेल लावते थोडंसं. आपल्याला जेवढं पाहिजे गोळा तेवढा घ्यायचा. बघा बाइंडिंग सुंदर झालं एकदम. सोपं आहे एकदम, काहीच नाही. छान होत आहे. बटाटे उकडताना काळजी घ्यायची फक्त. सर्व पॅटीस मी करून घेते, मग आपण शॅलो फ्राय करू. ते आपण आता पॅटीस शॅलो फ्राय करून घेऊया. आपल्याला आवश्यकतेनुसार कमी जास्त तेल टाकू शकतो आपण. भांडं गरम झालंय. गॅस मिडियम ठेवलाय. ठेवते आता पॅटीस. ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हे फ्राय करून घेऊ. वरतून थोडं तेल टाकून घेते. भांडं स्टीलचं आहे त्याच्यामुळे चिकटतं थोडंसं तेल. उलट करूया आपण. छान झालंय. सर्व उलटून देते. झाले आपले पॅटीस तयार. होते आपले पॅटीस तयार झालेले. रगडा पण तयार झालेला आहे. आता सर्व करू आपण. रगडा टाकते थोडं. पॅटीस ठेवूया त्याच्यावर. थोडासा रगडा वरून टाकते. चिंचेची चटणी टाकूया. हिरवी चटणी टाकते. शेव टाकूया. कांदा टाकते थोडासा. कोथिंबीर थोडीशी. आपलं चटपटीत रगडा पॅटीस तयार आहे. नक्की करून पहा. आवडलं तर लाईक करा आणि कोरिअँडर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कोरिअँडर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मस्त खा, स्वस्त राहा. थँक्यू.